तुकाराम यशवंत गडसे यांच्या वर्ष श्राद्धानिमित्त आज या ठिकाणी कृष्णा गडसे यांनी या आमच्या मंडळाला निमंत्रित केलं. आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. माझे प्रतिस्पर्धी शाहीर अंकुशजी गुरव आज या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि लांजा तालुक्यामध्ये अतिशय उत्कृष्ट गाजलेले हे बुवा
आज माझ्या बरोबर आज त्यांची बारी आहे. आमची 5 वर्षापूर्वी बरेच बाऱ्या आमच्या झालेल्या आहेत, तर 5 वर्षानंतर आज या ठिकाणी आम्ही एकत्र आता भेटतोय. तर गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आज या जमलेल्या रसिक बांधवांना मानाचा मुद्रा करून टिकलेश्वर नाथ मंडळ गोल घावरेवाडी शाहीर संतोष आणि सहकारी आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमच्या सवांची चाल तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आज या ठिकाणी आम्ही स्तवन पै माऊलींच्या वरती आम्ही राहणार आहोत. आमचे माडिक साहेब यांनी कवी केले आहे. गुरु राजन
जपता